कवी श्री मंगेश संभाजीराव इंगवले रचित शिवस्मरण शिवचरणी समर्पित रघुकुल राम तुझ म्हणे कविभूषण शिवराय या भूमीचे खरे आभूषण वंदुनी महालक्ष्मी करीतो श्री वंदना अंजनी सुत मंगेश हा रचितो शिववंदना शिवबा तयाचे गुण गौरवूया कीर्ती तुझी रे निरंतर स्मरूया शिवबा तयाचे गुण गौरवूया स्वकीर्ती अर्जिता मार्ग आक्रमूया अंगी ओळखून कौशल्य पित्याने तुला दिले सरंजाम पुणे अष्टप्रधान दिले संगतीला ध्वज मुद्रा दिली साथीला धडे दिले गनिमी काव्याचे ध्येय दिले स्वराज्याचे मुक्त करण्या भूमातेला आशीर्वाद दिला तूच साथीला माता भवानी जशी शिवाला माता जिजाऊ तशी बाल शिवबाला माता संस्कारा देऊनी न्याय जोडलीस रयतेशी नाय जिजाऊने मग स्वप्न पाहिले हिंदवी स्वराज्य घडविण्या तुला वाहिले राज्याभिषेका कळस पाहुनी तुझ मातेने वैकुंठ गाठिले सरंजाम घेता पुणे लाल महाल बांधिला येथूनच मग सारा राजकारभार चालला रयत सारी त्रस्त होती कहर होता अन्यायाचा बळ देण्या तू प्रजेला नांगर धरीला सोन्याचा लालमहाली दरबार बैसला धनी भेटला प्रजेला जिजाऊच्या सल्याने न्यायनिवडा होऊ लागला रांझ्याच्या पाटलाने परस्त्रीशी बद अंमल केला फिर्याद येता तुझपाशी पाटलाचा चौरंग झाला खळद बैल सर पहिली लढाई फतेखान करे पुरंदर वर चढाई दगड विटा मग पडे गरजेला बांदल जेधे आले साथीला जावळी अवघड क्षेत्र जानुनी उपयुक्तता चंद्र रावा येण्या धाडला तू खलिता आप्तस्वकीयांचा मार्ग सोडला चंद्ररावाने शत्रू मार्ग स्वीकारला निसनीच्या घाटातूनी जावळीत केला प्रवेश तू अलगत मोरेंची जावळी घेतलीस कवेत तू दुर्गमता भोरप्याची पाहुनी मावळे होई दंग प्रतापगड बांधण्याचा तेथे बांधलास तू चंग धास्तावली आदिलशाही जवळ केल्या तू जावळी अफजल्या विडा उचले तुझ कैद करण्या सडे घोडी माता भवानी स्वप्नी आली मार्ग देण्या तिच्या सुपुत्रा बोलवून घे म्हणाली शह देईन तुझ प्रतापा भेटीचा मग वक्त ठरला तख्त सजला शत्रूला भेटीच्या आलिंगनातच शत्रूने धूर बेत आखला वाघनखे पराक्रमे रक्ताने तू शत्रू माखला दगा दगा म्हणूनी त्याचा कंठ दाटला एक प्रहारे कावजीने अफझल्याचा देह छाटला पिता बंधूचे उसने फेडले युक्ती आणि शक्तीने जय मिळवले कारतलबाला दंभ चढला स्वराज्य हद्दीचा त्याने बळेच भंग केला येता योजित तो ठिकाणी आखून कावा तू जेरबंद केला रायबागिनीशी सल्याने अभय दिले तू त्या निशस्त्रा शरण आल्या प्रत्येकाला प्राणदान ही क्षत्रिय मात्रा आली जरी शत्रू स्त्री हाता नेहमीच तुझला ती समभगिनी माता अंगी जरी असली बख्तर भुगी तीर कमान हर मावळ्या बनली नीती ही प्रमाण शास्त्याच्या आक्रमणे झाली प्रजात्रस्त चाकणचा संग्राम गेला जनजीवना झाला अस्त शत्रू वाट पाहणे तुझ वाटले मग व्यर्थ स्वार्थातून परमार्थ साधण्या हवे गनिमी कावा हे अस्त्र रात्रीचा अंधार संगे आणि निवडक मावळे अचूक योजना करूनी शास्ताखाना गाठले कल्ला होता मावळ्यांचा म्लेच्छ रक्त सांडले गर्भगैत शाहिस्त्याने अल्लास करुणे भाकले पळून जाता शाहिस्त्या तू चाणाक्ष नजरे जाणले 3 उंगली समशेरीच्या एका वाराने छाटले धीर सुटला शाहिस्त्याचा मावळ्यात त्यास सैतान दिसला औरंग्याच्या मामाने भीतीने लालमहाल त्यागला जोहराच्या वेढ्यातूनी सुटण्या नामी युक्ती आखली प्रति शिवाजी बनून काशिदा पालखी मग सजली प्रति शिवाजी बनून या वीराचे धैर्य ना डळमळे लाखांचा पोशिंदा जगण्या मृत्यूलाही कवटाळे
बाजी, फुलाजी, रायाजी वीर बांदल मावळे. जोहराच्या वेख्यातूनी तुझ खिंडीतूनी वाहिले. पाठ वाहिले रक्ताचे तरी वाट जरा ना सोडले. तुझ गडाला भेटवूनच प्राण त्यांनी त्यागले. शाहिस्त्याच्या आक्रमणाचा घेण्या बदला ठरवलासी तू सुरतेवर धाडसी हमला. सुरतेची मग बदसुरत झाली. पातशाहीची पत पुन्हा घसरली. प्रचंड सोने हाती आले. धनलक्ष्मीने अवघे दुर्ग यथेच सजले. औरंगाबादने आक्रमला मिर्झाराजे तुझ द्यायाशह. बुद्धी चातुर्याने तू केलास मगतः. मुरारबाजी कडवा मावळा पुरंदरावर उभा ठाकला. दिलेरखाना आक्रमण करता रण मार्तंडास्म झुंजला. मुरारबाजी कौल देण्या दिलेरखान सरसावला. शिपाईगडी तो शिवरायाचा कौल त्याने धुडकावला. नाईलाजा झाले आगर्यास प्रस्थान. मराठी बाण्याचे झाले पातशाहीला दर्शन. वा रयाप्रमाणे झालास लुप्त तू. लेच म्हणे सारे चेटुकासवे गुप्त तू. नेतोजीने सम यिदवडला. व्यर्थ रक्त सांडले पन्हाळा. पुसता सम यास का नाही पावला. त्यागिले त्याने स्वराज्या. मोगल दरबारी उपेष्टा झाली. सुनता त्यास कराया लावली. धर्मदंड घेऊनिया हाती. आणिलेस तू आपल्या भाती. शून्यातून नवनिर्मितीचा पुन्हा केलास घाट तू. वज्राहूनही कणखर केलीस सह्याद्रीची वाट तू. सिंहासनाधीष्ट होऊन केलीस औरंग्यावर मात तू. पातशाहीच्या शेवटाची सुरुवात तू. सह्याद्रीच्या कडा कपायांना झाली दुर्गांची मग साथ. रायगडी शिवराय बैसला स्वराज्य रक्षिते तीच आमची जा. स्वर्गीयाच्या इंद्रालाही वाटू लागे मग हेवा. चंद्ररूपे गंगासागरी येऊनी स्वराज्याची करीतो नित्यसेवा. तानाजी झाला भला मावळा. कामी आला कोंढाणा मेवाया. घरचा सोहळा राखुनी मागे. स्वराज्यकारी हा सर्जा निरंतर आगे. बहालोलखान रणी नर्मला. सरनोबता त्याने आर्जव केला. वार्ता कळता रायगडाला. खली त्याने तू खडा शब्द लिहिला. सलाका केला म्हणूनी. दरडावले तू सरनोबता. प्रतापरावाने धैर्य वेडे आरंभले. सप्तवीरांनी नेसरीला वीर रक्त सांडले. हंसाजी हा धीट मावळा. आदिलशाहीला चांगलाच नडला. पाहून शौर्य या मावळ्या. हंबीरराव किताब तू दिधला. लोक म्हणती हर समी यश कैसे मिळे तुझला. सटीक योजना आखण्या बहिर्जी हेर साथीला. माहितीचा स्त्रोत बनूनी गुप्त योजना आखण्या. अदृश्य अंगी सेवा केली स्वराज्य हे राखण्या. मुकुटाच्या साथीने आले शिवराई आणि हो. जनमाणसात पसरले शिवशकाचे लोण. डोईवर मग छत्र धरिले हाती न्यायाचा राजदंड. भाषेवरील आक्रमण ही केले राज्य व्यवहार कोशाने बंद. राजाभिषेका ठाई ठरली अष्टप्रधानाची सरबराई. प्रत्येकाची कर्तव्ये मुद्रा निश्चित झाली. धर्माध्यक्ष, पेशवा, सरनोबत, मुजुमदार, न्यायाधीश, सुमंत, सुरनीस, मंत्री संगे सजला दरबार. टोपीकरांना माज त्या सागराच्या साथीचा. शह देण्या त्यांना मग केलास घाट आरमारीचा. बसरूरच्या सफरीने केली समुद्रात वहिवाट. आरमारी लढाईत झाली शत्रूची पिछेहाट. दक्षिण दिग्विजयाने वृद्धिंदली स्वराज्याची वाट. एक एक प्रांत घेण्या झाली मग सुरुवात. पाहुनी शौर्य तुझे अख्खी तानाशाही नर्मली. स्वराज्याच्या दृष्टिक्षेपात मग जिंजी ही विसवली. सिद्धी जरी तो विक्राल अधिपती जंजिरा. देई तो प्रजेला हर रोज पीडा. घेऊनी हाती शिकस्तीचा विडा. शिवलंका बांधुनी तू बंधिस्त केले तयाला. बंधू व्यंकोजीस आली निराशा. करू लागे संन्यासी भाषा. पत्र धाडुनी तयाला. प्रेरित केले पराक्रमाला. पुत्र जाता रुष्ट होऊनी. परत बोलवी तू मायदेशा. रुजवलास शिव संस्कार तू ऐसा. पुत्रन होवे भूमंडळी ऐसा. धर्मवीर घडविला ऐसा.
उलथी तो औरंग्याची लंका, शक्ती बुद्धीच्या तलवारीने, शंभू नृपती वाजवी डंका, मनी राखून अपमानाचे घडे, मुघला संगे छत्रसाल लढे, शिष्य होऊनी तुझिया तो, गिरवू लागे स्वराज्याचे धडे, डच, इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, व्यापारी म्हणून जरी अवतरले, प्रयत्न करी ते भूमी ग्रासण्या, तुझ पराक्रमे कधी न धजले, राज्य साधनेची करून लगबग, स्वभाषा, स्वधर्मा, स्वदेशा राखले, 360 दुर्ग मिळवूनी, नव सृष्टीच जणू निर्माण केले, तुझ्या मतीने जाणिले एकीचे महत्व, अवघे स्वराज्य पसरूया सर्वत्र, काळ जरी हा विक्राळलेला अंधारलेला, काजव्या सम मावळा होऊनी झगडूया, गनिमाचा घाला प्रजा, देह अन चित्तावर, स्वपराक्रमे इंच इंच धरणी लढवूया, आले जरी कैक अफजल्ले शास्ते, नेस्तनाबूत करू तिया भवानी हस्ते, औरंग जरी हा आलमगीर होऊ पाहे सकळांचा, दाही दिशातून केसरी द्विपताका ग्रासली तयाला, समर अलंकृत तानाजी, बाजी, कोठे सर यांची त्या हबशी तुर्कांना, माता भगिनी रक्षणा तू कृष्णा संहर ठाई, सावित्री मल्लमा तुझ ऋण शेळेतून वाही, जिजाऊ संस्कारा दिलास तू न्याय, देव देश आणि धर्म तुझ रक्षे वीण काय, परमानंद परकाल दास म्हणे तुझला श्री कृष्ण, भूषण कवी भजे तुझ शंकराचे भस्म, सकल कवी जना तुझ छात्र तेज आवडे, अज्ञान दास ठाई ठाई गायी पोवाडे, अल्प आयुष्यात आपल्या काय करणे राखले, पौरुषत्वाची खरी परिभाषा, स्व उदाहरणे दाखविले, रायगडी देह ठेवण्या अगोदर, आम्हा सर्वा एक स्वप्न दिधले, सप्त सिंधू मुक्त करावे, तरच स्वराज्य संकल्प पूर्ण होवे, शिवनेरी वर जन्म घेतला, देह ठेवला रायगडा, एक छत्रपती राजा जो, सह्याद्री सम चिरकाल खडा, हिरोजीची पायरी सांगे, या नतमस्तक व्हा शिवराया, स्वराज्याची राजधानी रायरी पहाया, प्रसादो श्री जगदीश्वराची भव्यता पहाया, तुझ्या चरण स्पर्शाची माती ही भाळी लावाया, अवघा महाराष्ट्र जाती नित्य रायगडी शिवस्मरणाला, तुझे ऋण फेडू मातृभूमी पाहे, त्या सवे जयघोष राज्याभिषेक समे हरसाल वाहे, तुझ चरित्र्य अभ्यासून रोज अचंबित होये, मानवी देह एक समयी किती गुण वाहे, ऐकुनी कर्तृत्व तुझे हे, हर मराठा जागू पाहे, याहून विशेष या पामरा काय हवे.